प्रथम आपल्याला आपल्या मोबाईलचं क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे आणि क्रोम ब्राउझरमध्ये जी फ्लिपबुकची लिंक आहे ती लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे। ती लिंक आपण इथं पेस्ट करायची आणि ती लिंक नंतर ओपन करायची fliphtml5.com अशा प्रकारची ती लिंक आहे। आता आपण फ्लिपबुक बनवण्यानं शिकलेलं आहे। जर तुम्हाला फ्लिपबुक बनायचं आहे तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी जी व्हिडिओची लिंक देईल ती लिंक ओपन करायची, तो व्हिडिओ पाहून तुम्ही फ्लिपबुक बनवू शकता। तर आता या व्हिडिओमध्ये आपण फ्लिपबुकला फॅन्सी मोड कसा द्यायचा, डिजिटल कसं बनवायचं ते पाहणार आहोत। तर बघा, आपण लॉग इन केल्यानंतर आपलं अकाउंट इथं क्रिएट होते। तर तिथं जो आयकॉन दिसतो त्याच्यावर आपण क्लिक करायचं। क्लिक केल्यानंतर बघा इथं ऑप्शन येतात होम पेज, क्विक अपलोड आणि माय फ्लिप। आता आपल्याला नवीन बनवायचं असेल तर आपण क्विक अपलोडवर क्लिक करतो, पण आपल्या बनवलेल्या फाईल जर पाहायच्या असतील तर माय फ्लिपवर आपण क्लिक करायचं। तर मी आता एक बनवलेली फाईल घेऊन त्यालाच फॅन्सी मोड देतो। तर बघा, माय फ्लिपवर आता क्लिक केल्यानंतर मी जे फ्लिपबुक बनवलेल्या फाईल आहेत त्या ज्या फाईल या माय फ्लिपमध्ये जमा होतात। तर त्या इथं ओपन, तर बघा आता मी बनवलेल्या ज्या फाईल आहेत त्या फाईल इथं 34 बुक माझे ओपन झालेले आहे। तर आता त्यातील एक फाईल घेतो मी आणि त्याला सर्व प्रकारे त्याला मोड देतो। तर बघा आता मी बनवलेले फ्लिपबुक हे दिसत आहेत। तर यातील आता एक फाईल मी घेतो। बघा, ऑपोजिट वर्ड। आता या सेटिंगच्या ऑप्शनवर इथं क्लिक करायचं आपल्याला त्याच्यात चेंज करण्यासाठी। त्या सेटिंग ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपले जे फ्लिपबुक आहे ते फ्लिपबुक आपलं ओपन होते आणि वरती बघा एडिट धिस बुक अशा प्रकारे आपला ऑप्शन दिसते आणि त्याच्याच डाव्या साईडला जे एक ब्रशचा सिम्बॉल दिसतो, जो त्या ब्रशच्या सिम्बॉलवर आपण क्लिक करून आपल्याला सर्व प्रकारचे एडिटचे ऑप्शन त्यामध्ये येतात। तर बघा आता आपलं फ्लिपबुक इथं ओपन होत आहे। हे आपलं फ्लिपबुक इथं आता ओपन झालेलं आहे बघा अशा प्रकारे। तर आता आपण याच्यामध्ये बदल करायचा आहे। तर या ब्रशवर क्लिक करायचा। ब्रशवर क्लिक केल्यानंतर आता आपल्याला टायटल जे आहे ते टायटल आपण दिलेलं आहे, डिस्क्रिप्शनसुद्धा लिहिलेलं आहे। त्यानंतर याला सरळ इथं अप्लायवर क्लिक करायचं। आपण बघा, अप्लाय केल्यानंतर आपण परत या ब्रशवर क्लिक करायचं। नंतर खाली येते टेम्पलेट, तर या टेम्पलेटवर क्लिक करायचं आणि याच्यातील आपल्याला जे आवाज छान वाटत असेल चांगल्या प्रकारचे टेम्पलेट आपण सिलेक्ट करायचे। तर बघा आता ही क्लासिकल टेम्पलेट मी सिलेक्ट करतो। त्यानंतर खाली आहे प्रो टेम्पलेटवर आपण क्लिक करायचं नाही, सरळ इथं या अप्लायवर क्लिक करायचं। म्हणजे आता आपलं टेम्पलेटसुद्धा अप्लाय झालेलं आहे। त्यानंतर परत आपण या ब्रशवर जायचं, नंतर स्टायलिंगवर क्लिक करायचं। आता याच्यातील आपला जे छान थीम वाटेल ते थीम आपण सिलेक्ट करू शकता। बघा आता याच्यातील आता मला ही थीम आवडली तर मी थीम घेतलेली आहे। परत अप्लाय करायचं। त्यानंतर परत आपण या ब्रशवर जायचं। परत आता स्टायलिंगमध्ये जाऊन डिझाईनवर क्लिक करायचं। त्यानंतर डिझाईनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला मेन टूलबार, ब्रँडिंग, गॅलरी, कवर येते। तर यातील कवर घेतली तर आपल्याला पुस्तकासारखी त्या फ्लिपबुकला कवरसुद्धा लावता येईल। तर बघा, हे कवर घेतलेले आहे आणि याला अप्लाय केलेलं आहे। त्यानंतर परत या ब्रशवर जायचं। नंतर ॲडव्हान्स मोडमध्ये जायचं आपण। ॲडव्हान्समध्ये आपल्याला काही नाही, परत या स्टायलिंगवर जायचं आणि इथं आपल्याला या थीममधील डायनॅमिक सीन आहे, तर डायनॅमिक सीनवर क्लिक करायचं आणि याच्यातील आपल्याला आवडलेला डायनॅमिक एखादा कुठलाही सीन घ्यायचा। तर बघा, हा छान वाटतो मला, तर हा मी अप्लाय केला। म्हणजे फॉलिंग लिव्ज म्हणजे पानं पडताना दिसतात। तर आता पूर्ण आपले आता सेटिंग इथं आलेली आहे। त्यानंतर आपल्याला परत एक सेटिंग राहिली आवाजाची। तर या ब्रशवर क्लिक करायचं, ॲडव्हान्सवर जायचं, या स्टायलिंगवर जायचं आणि इथं आपण डिझाईन घेतलेली आहे। आता परत ॲडव्हान्सवर जाऊन आपण याला लँग्वेज वगैरे काही सिलेक्ट करू शकतो। त्यानंतर याला परत आपण अप्लाय करून घ्यायचं आणि त्यानंतर आता आपल्याला या फ्लिपबुकला पानं उलटताना आवाजसुद्धा आला पाहिजे। तर आपण या ब्रशवर क्लिक करायचं। ब्रशवर क्लिक केल्यानंतर आपण या स्टायलिंगवर जायचं। स्टायलिंगवर गेल्यानंतर आपल्याला बघा थीमच्याच बाजूला डिझाईन येते, या डिझाईनवर जायचं आणि खाली आल्यानंतर आपल्याला इथं बघा बॅकग्राऊंड साऊंड येतो। या बॅकग्राऊंड साऊंडवर आपण क्लिक केलं, ऑन केलं तर आपल्याला ही फाईल मागते। आपल्या मोबाईलमधली MP3 फाईल इथं इन्सर्ट करायची आणि परत आपण हे अप्लायवर क्लिक करायचं। म्हणजे जो साऊंड आहे तो साऊंड आपल्या फ्लिपबुकला इथं येईल आणि त्यानंतर आपले फ्लिपबुक अशा प्रकारे छान हे दिसेल। बघा, छान दिसत आहे, पानं उलटताना वरून पानंसुद्धा झाडाची पडताना दिसत आहे अशा प्रकारे। तर अशा प्रकारे आपण
छान फ्लिपबुक बनवू शकतो। नंतर याला ऑटो मोड करायचा असेल तर बघा याला ऑटो फ्लिपसुद्धा करू शकतो, म्हणजे हे फ्लिपबुक आहे हे आपलं ॲटोमॅटिक पानं उलटतात। तर बघा आता हात न लावता पानं ॲटोमॅटिक उलटत आहे। तर अशा प्रकारे आपण जे फ्लिपबुक बनवलेले आहे त्याला डिजिटल बनवू शकतो, त्याला थीम चेंज करू शकतो, त्याला आवाज देऊ शकतो आणि त्याला फॅन्सी बनवू शकतो। तर निश्चितच सर्व सेटिंग समजली असेल। महत्त्वाचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका। धन्यवाद।